हिंदू धर्मातील एक महत्त्वाची देवता म्हणून भगवान विष्णूंची ओळख आहे. संपूर्ण जगाचे संतुलन श्री विष्णू करतो अशी श्रद्धा आहे. अशा या विश्वाची निर्मिती करणाऱ्या देवतेची कृपादृष्टी आपल्यावर राहावी म्हणून विष्णू याग केला जातो. आपल्या कुठल्याही देवकार्याची सुरुवात ही श्री गणेशाचे पूजन करूनच होते. विष्णू यागामध्ये पवमानाच्या आवृत्त्या म्हटल्या जातात. भगवान विष्णू स्तुतिप्रिय आहे, त्यामुळे त्यांना संतुष्ट करण्यासाठी ऋग्वेदात दिलेल्या संस्कृत मंत्रोच्चाराने या देवतेची स्तुती केली जाते. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणजे भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा जप हा विष्णू यागातला मुख्य भाग आहे. यानंतर यज्ञविधी करून हवन केले जाते. यामध्ये गणेश पूजन, पुण्यवाचन, देवतांना आवाहन आणि त्यांचे पूजन व शेवटी महाआरती असे याचे स्वरूप आहे. यावर्षीपासून मंदिरात विष्णू यागाचेही आयोजन करण्यात आले आहे. अनंतव्रता म्हणटालो अनंत तो म्हणजे चालूच आसा. अनंतव्रत आमी खरें करता म्हणजे सगळे गांवाच्या कल्याणा खातीर आनी जनकल्याणा खातीर चालूच आसा. थंयच्यान आमी आतां विष्णू याग चालू केला म्हणजे सगळ्यांचे बरें जावचें आतांच चालू. सावयवेरे येथील अनंत देवस्थानात दरवर्षी अनंताची पूजा करून अनंतव्रत केले जाते. लोकांच्या कल्याणासाठी आणि सुखी जीवनासाठी हे व्रत करतात, अशी माहिती तिथल्या देवस्थान समितीचे अध्यक्ष सुधीर नागेश शेट वेरेकर यांनी दिली. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीमदनंत देवस्थान. अनंत म्हणजेच यस्य न अंतः स अनंत, ज्याचा कुठेच अंत नाही त्याला अनंत म्हटलं जातं. तर अशाच ह्या भाद्रपदातल्या शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी अनंत चतुर्दशीचं व्रत ठिकठिकाणी करण्यात येतं. याच अवधीमध्ये ह्या अनंत देवस्थानमध्ये विष्णू यागाचं नियोजन केलं जातं. ह्या संपूर्ण विष्णू यागामध्ये पवमानाच्या आवृत्ती आणि त्या पवमानाचं तद्दशांश हवन ह्या ठिकाणी केलं जातं. ह्या संपूर्ण पवमानामध्ये भगवान विष्णूची स्तुती केलेली आहे. संपूर्ण तो स्तुतिप्रिय असल्यामुळे आणि त्याला स्तुती आवडत असल्यामुळे ह्या ठिकाणी पवमानामध्ये त्याची वेदाने स्तुती केलेली आहे, ऋग्वेदाने स्तुती केलेली आहे. आणि ही स्तुती त्याच्यासमोर पुन्हा पुन्हा आवृत्ती करून त्याला संतुष्ट केलं जातं. आणि त्याच पद्धतीने त्याचंच अंगभूत म्हणून यज्ञकार्यामध्ये तद्दशांश यज्ञविधी केला जातो, ती सुद्धा पवमानाच्या आवृत्तीने. अशा पद्धतीने हा संपूर्ण विष्णू याग जो आहे हा भगवान श्री मदनंताच्या चरणी अर्पण केला जातो. दरवर्षी अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे संपूर्ण व्रत ह्या श्रीमदनंताच्या ठिकाणी अर्पण केलं जातं. याची तयारी काय काय असते विष्णू यागाची? विष्णू यागाची तयारी म्हणजे सकाळी गणपती पूजन, पुण्याहवाचन, त्याशिवाय देवता स्थापना करून त्यांचं पूजन आणि त्यानंतर हवन, महाआरती आणि महाप्रसाद.